नमस्कार. रसस्वादमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोकणातील एक रेसिपी, तोडाईची ग्रेव्ही. तोडाई म्हणजे शिंपल्याचा एक प्रकार आहे. हा मी तुम्हाला दाखवते आहे. हे मोठे शिंपले आहेत. याला गावी तोडाई बोलले जातात आणि हे मुंबईला सहसा मिळत नाही, हे गावालाच मिळतात. मी गावावरून हे आणलेले आहे आणि हे सगळे मी काढून या दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवलेले आहे आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे शिंपल्यामध्ये ह्याला माष्ट म्हणतात, त्याची माष्ट मी शिंपल्यामध्ये ठेवलेली आहे आणि ही बाकीची मी काढून घेतलेली आहे. आणि ह्याची आपल्याला आता ग्रेव्ही बनवायची आहे, तर त्याला लागणारं साहित्य मी आता तुम्हाला दाखवते. हे 2 कांदे मी बारीक चिरून घेतले आहे. ही छोटी अर्धी वाटी सुकं खोबरं मी किसून घेतलेलं आहे आणि 7-8 लसणीचे पाकळे आहेत. अर्धा इंच आलं आहे. 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. छोटे 2 चमचे मसाला घेतला आहे मी, लाल मसाला मालवणी. हे कोथिंबीर आहे थोडी फोडणीसाठी. कांदा, टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा हा फोडणीला मी वापरणार आहे. हे 4 वस्तू मी भाजून घेणार आहे आणि त्याचं वाटण करून मी मिक्सरला लावणार आहे. हळद आहे, चवीपुरतं मीठ आहे आणि फोडणीसाठी तेल आहे. ही तोडाईची माष्ट मोठी आहेत. ते मी ही आता कापून घेणार आहे आणि कापून छोटी करून ही फोडणीला द्यायची आहे. ही शिंपल्यातली काढून ह्यामध्ये मी टाकून बारीक करून फोडणीला देणार आहे. लसूण टाकलेली आहे. आता आपल्याला कांदा टाकायचा आहे याच्यामध्ये. आलं टाकायचं आहे. कांदा भाजते वेळी थोडंसं तेल टाकायचं म्हणजे कांदा चांगला भाजला जातो. खोबरं घालायचं आपल्याला. आता हे कांदा खोबरं भाजून झालं की आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. कढई गॅसवर ठेवलेली आहे. 2 चमचे मी फोडणीसाठी तेल टाकते. ते तेल चांगलं आपल्याला तापवायचं आहे फोडणीला. तेल तापलेलं आहे. कांदा बी फोडणीला देते आहे. चांगली फोडणी आपल्याला परतवायची आहे. टोमॅटो टाकूया. फोडणीमध्ये थोडंसं मीठ टाकते. कोथिंबीर फोडणीला. थोडंसं गरम मसाला, थोडासा लाल मसाला. हे 1.5 चमचा मसाला आहे, छोटा 1.5 चमचा. ही सगळी फोडणी आता चांगली परतून झालेली आहे आणि मी बारीक करून ठेवली आहे माष्ट. ही तोडाईची माष्ट मी बारीक करून ठेवली आहे आणि ही आता फोडणीला आतमध्ये घालते आहे. ही माष्ट शिंपल्यातून काढल्यानंतर चांगली धुवायला लागते. जवळजवळ 6-7 वेळा तरी ही चांगल्या पाण्यामध्ये धुवून घ्यायला लागतं, कारण त्यांच्या आतमध्ये रेती असते समुद्रातली. ती रेती काढण्यासाठी चांगली स्वच्छ धुवायला लागतं भरपूर पाणी घेऊन. आता हे चांगले जवळजवळ 20-25 मिनटं आपल्याला शिजवायचं आहे. 10 मिनिटांनी मी ह्याला वाटण केलेला जो भाजलेला मसाला आहे तो मी टाकणार आहे. तोपर्यंत हा 10 मिनटं मी अशी शिजायला ठेवणार आहे. तोडाईची आतली माष्ट काढल्यानंतर याचा भाग असा दिसतो आणि हा बाहेरचा भाग असा आहे त्याचा. तर ही मी आता सगळी काढून घेऊन फोडणीला झालेली आहे आणि ही तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवलेली आहे. तोडाईच्या अंगामध्ये पाणी असतं भरपूर. तर मी आता पाणी बिलकुल टाकलेलं नाही आहे, तरी त्यामध्ये पाणी एवढं सुटलेलं आहे, म्हणून आता पाणी एवढ्यात मी टाकणार नाही आहे. हे 10 मिनटं मी झाकण आता वरती ठेवून देते आहे. 10 मिनटं आपली झालेली आहे. आता चांगली थोडी शिजत आलेली आहे. आता आपल्याला हे जो मी वाटण केलेलं होतं खोबऱ्याचं, तो हा मसाला आता आपल्याला आतमध्ये घालायचा आहे. पाणी मी अजिबात वापरलेलं नाही आहे. वाटपामध्ये मी थोडंसं पाणी फक्त वापरलं आहे आणि कोकम दाखवली नव्हती. आता ही 4-5 मी कोकम आतमध्ये घालते. अर्धी वाटी पाणी मी आतमध्ये घालते आणि हे आता आपल्याला मीडियम आचेवरती आणि 10-12 मिनटं
शिजवायचं आहे. आणि मी जरासं पाणी टाकते, म्हणजे 1 वाटी पाणी माझं वापरून झालं आहे. आणि हे मी मसाला लावला मिक्सरला, तो मी जाडसर लावला आहे. कारण भाजलेला जो मसाला आपण वापरतो तो भाजीला, मटणाला, चिकनला जाड मसाला पाहिजे, तर त्याला चव चांगली लागते. आणि मच्छीचा जो मसाला असतो तो बारीक करायचा असतो, एकदम बारीक करायचा. आता चांगली 10-12 मिनटं आणि चांगली झाकण ठेवून मी शिजवणार आहे. चवीपुरतं मी थोडंसं मीठ घालते, जरासं अगोदर घातलेलं आहे. हे चांगलं आपलं आता शिजत आलेलं आहे. अजून 5 मिनटं आपण हे झाकण ठेवून शिजवणार आहोत. चला, आपलं आता 25 मिनटं झालेली आहे. आणि हे आपलं आता सुंदर झालेलं आहे. तोडायचं, थोडीशी कोथिंबीर टाकून. याला सुकं खोबरं वापरलं कारण सुक्या खोबऱ्याने चांगली टेस्ट येते. आणि हे आपल्याला सुकं बनवायचं आहे म्हणून ह्याला सुकं खोबरं वापरलं मी. तुम्हाला हे तोडायला मिळाले तर एकदा तुम्ही हे अशा पद्धतीत करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. ही खूप सुंदर झालं आहे, चवीला पण खूप छान झालं आहे. शेवटची 5 मिनटं मी मीडियम आचेवरती ठेवलेली आहे. आणि आता आपलं हे झालेलं आहे, मी बंद करून तुम्हाला दाखवते. तोडायची सुकी ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. ही चवीला खूप टेस्टी झालेली आहे. चिकनपेक्षा ह्याला चव चांगली लागते. शिंपल्यातले अनेक प्रकार आहेत, त्यातील मी तुम्हाला एक प्रकार हा दाखवलेला आहे. तुम्ही पण हे करून बघा आणि मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.